नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय आजचा वेदर रिपोर्ट। कमाल तापमान वाढल्यानं पारा पुन्हा 43 अंशांच्या वर गेलाय। उन्हाची झळ तापदायक ठरत असून उकाडा देखील असह्य होऊ लागलाय। मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी पावसाचा इशारा कायम आहे। राज्याच्या कमाल तापमानातील वाढ कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलाय। गेल्या 24 तासांमध्ये चंद्रपूर इथे राज्यातील उच्चांकी 43.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे। ब्रह्मपुरी इथं 43.1 अंश सेल्सिअस तापमानाची, तर अकोला, गोंदिया, वर्धा, जळगाव, अमरावती इथं तापमान 42 अंशांच्या पुढे गेले। उर्वरित राज्यात कमाल तापमान 34 ते 42 अंशांच्या दरम्यान असून उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता वर्तवली आहे। किमान तापमानात 19 ते 27 अंशांच्या दरम्यान आहे। राजस्थान आणि परिसरावर समुद्र सपाटीपासून 900 मीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती कायम आहे। दक्षिण मध्य महाराष्ट्रापासून दक्षिण तामिळनाडूपर्यंत समुद्र सपाटीपासून 900 मीटर उंचीवर हवेचा कमी दाबाचा पट्टा आणि खंडित वाऱ्यांची स्थिती कायम आहे। मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी पावसाचा इशारा कायम आहे। ठाण्यात किमान 27 तर कमाल 40 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। पालघरमध्ये 27 तर कमाल 36 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। रायगड जिल्ह्यात किमान 27 तर कमाल 37 अंश सेल्सिअस तापमान असेल। रत्नागिरीत 27 तर कमाल 34 अंश सेल्सिअस तापमान असेल। सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरासरी किमान 26 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। त्याचबरोबर दोडामार्ग तालुक्यात किमान 26 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। सावंतवाडी तालुक्यात किमान 26 ते कमाल 36 इतकं तापमान असेल। वेंगुर्ल्यात 27 ते कमाल 36 अंश सेल्सिअस तापमान असेल। कुडाळात किमान 26 आणि कमाल 36 अंश सेल्सिअस तापमान असेल। मालवणात किमान 27 आणि कमाल 33 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। देवगडात किमान 26 आणि कमाल 38 अंश सेल्सिअस तापमान असेल। कणकवलीत किमान 26 आणि कमाल 38 अंश सेल्सिअस तापमान असेल। वैभववाडीत किमान 26 ते कमाल 38 अंश सेल्सिअस तापमान असेल। तर नजीकच्या गोवा राज्यात किमान 27 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। अधिक माहितीसह पुन्हा भेटूया यानंतरच्या वेदर रिपोर्टमध्ये। पाहत रहा नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड कोकण 7 लाईव्ह।